उगवे माऊली देवळान भजनी सप्ताह उमेदीन मनयलो। सप्ताह भजना उपरांत दही हंडी फोडपाची कार्यावळ जाली, अशी माहिती नारायण म्हाले हांणी दिल्या। आरडीसो खातीर उगवेच्यान जॉन डिसिल्वा। उगवे गावामध्ये हा पूर्व परंपरेपासून झालेला सप्ताह आहे। भगवती सप्ताह आहे। 7 दिवस सप्ताह चालतो आणि अखंड नामस्मरण भगवंताचं इथं केलं जातं। याच्यामध्ये 7 दिवस सतत भजनं चालतात आणि शेवटची समाप्ती जी असते ती समाप्ती कीर्तनाने होते। आणि याच्यामध्ये या गावामध्ये जी परंपरा ती परंपरेचं जतन केलं जातं। या गावामध्ये हा जो सप्ताह जो आहे या सप्ताहामध्ये संपूर्ण गावाची जी एकजूट आहे एकजूट याच्यामध्ये दाखवली जाते आणि हा जो सप्ताह जो मोठ्या श्रद्धेनं मोठ्या निष्ठेनं आम्ही दरवर्षी पार पाडतो। याच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही, कुणाच्या कुठल्याही मनामध्ये मतभेद नाही आणि हा एकजुटीनं हा सप्ताह श्रद्धेनं आम्ही पार पाडतो।